You're a superhero. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐺𝐵 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओचे जे काय सर्व मटेरियल आहे त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला तेथून मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, कारण अलाइट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक नंतर बीट बुकमार्क आणि मटेरियल ह्या तिन्हींना पण एकच पासवर्ड आहे। त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधून मटेरियल डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की बाबा माझा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला थोडा लेट मिळेल पण 100% भेटून जाईल। आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची पण आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, आता आपण थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जॉईन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानंतर साईडला एक बेल नोटिफिकेशन असते, ती ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करायला विसरू नका। म्हणजे मित्रांनो, मी जेव्हा कोणताही व्हिडिओ एखादा अपलोड करेल त्याची तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येऊन जाईल आणि मित्रांनो तो व्हिडिओ पण सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळेल। तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर सर्वात पहिल्यांदा इथे डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथं शेक इफेक्टची लिंक दिसते बघा, त्यावर क्लिक करायचं। निळी लिंक असते त्यावर क्लिक केल्यानंतर ती जी लिंक आहे ती आपल्या ऑटोमॅटिकली क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जाईल। आणि मित्रांनो, अलाइट मोशनवर घेऊन गेल्यानंतर इथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं काय दिसेल आणि मित्रांनो ते व्हेरीफाईंग लिंक झाल्यानंतर तिथं सिम्पली तिथं इम्पोर्ट प्रोजेक्ट म्हणून असं काय इंटरफेस येऊन जाईल मित्रांनो। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे इम्पोर्ट प्रोजेक्ट झाले तर इथे इम्पोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल आणि मित्रांनो हे जे आहे ते इथं असं आपल्याला डाउनलोडिंग म्हणजे शेक इफेक्ट इथं ओपन होऊन जातील। तर मित्रांनो, इथं हे शेक इफेक्ट ओपन होऊन गेल्यानंतर इथून जे आहे ते बॅक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून बीट बुकमार्क म्युझिक प्रीसेट असते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ती पण क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या ऑटोमॅटिकली अलाइट मोशनवर घेऊन जाईल। तर इथे इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायची। क्लिक केल्यानंतर इथून जे आहे ते म्हणजे डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं जे आहे ते तुम्हाला गाणं आणि बीट्स गाण्याच्या शो होऊन जातील। तर मित्रांनो, इथून जे आहे ते आपल्या चॅनलचा लोगो जो आहे तो इथं डिलीट करून घ्यायचा आहे। इथं प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इथून जो आहे तो म्हणजे मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, तो हा वाला ओव्हरले इफेक्ट आहे तर ह्या एरोनुसार पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचा। कट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला इमोजी दिलेली आहे, ती इमोजी इथं परफेक्ट अशी बसवून घ्यायची। तर मित्रांनो, अशा प्रकारे ही बसवून घेतल्यानंतर इथं पहिल्या बीटपर्यंत म्हणजे इथून ह्या एरोनुसार पहिल्या बीटवर यायचं आणि इथपर्यंत ही ओढत आणायची। तर मित्रांनो, अशा प्रकारे ओढत आणल्यानंतर इथून जे आहे ते आता आपले सर्व फोटो ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा, 3 डॉटवर क्लिक करून फुल स्क्रीन करायचा आणि मित्रांनो पुढच्या बीटवर जाऊन कट करून घ्यायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व इमेज जे आहे ते 2 रेड लाईनच्या मध्ये आपण ॲड करून घेऊयात। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते आता बॅक आल्यानंतर म्हणजे फोटोज ॲड करून घेतल्यानंतर इथून बॅक आल्यानंतर मित्रांनो इथून जो आहे तो शेक इफेक्ट 1 जो आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा। मित्रांनो, कॉपी करून घेतल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथे जायचं। तिथं आल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते इथं फर्स्ट रेड लाईनवर जायचं आणि तिथून जे आहे ते म्हणजे इथं आता आपण बघा पहिल्या इमेजला पेस्ट केल्यानंतर दुसरी इमेज सोडून दिली, त्याच्यानंतर तिसरी इमेजला पेस्ट केल्यानंतर चौथी इमेज सोडून दिली आणि 5व्या इमेजला पेस्ट करून टाकला। तर मित्रांनो, अशा प्रकारे एक इमेज जे आहे ते बघा इथपर्यंत पेस्ट करत जायचे। मित्रांनो, इथं मी तुम्हाला शेक इफेक्ट 3 ची इथं मी तुम्हाला इथून एक लेअर दिलेली आहे बघा 26.1 पासून इथं 29.14 पर्यंत। तर मित्रांनो, इथं फक्त हा वाला म्हणजे एक इमेज पेस्ट करायचा नाही आणि मित्रांनो शेवटला पण ही म्हणजे हा जो 1 नंबरवाला शेक इफेक्ट आहे तो शेवटला पण पेस्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे ते इथून बघा इथपर्यंत इथून मी तुम्हाला शॉर्ट म्हणजे इथून
शॉर्ट ड्युरेशनवाला लेअर स्टार्ट होते. तर मित्रांनो 26.1 पासून 26.1च्या मागे सर्व इमेजला एकाड एक इमेज जो आहे तो म्हणजे बघा मी तुम्हाला दाखवलंच आहे की कशा प्रकारे पेस्ट करायचं. तर मित्रांनो बघा आता ह्या इमेजला पेस्ट केल्यानंतर ही इमेज सोडून दिली आणि त्याच्या पुढच्या इमेजला पेस्ट केल्यानंतर ही इमेज सोडून देतो आणि पुढच्या इमेजला पेस्ट करतो. तर मित्रांनो अशा प्रकारे 26.1 पर्यंत एकाड एक इमेजला जो आहे तो हावाला शेक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे म्हणजेच 1 नंबरवाला. तर मित्रांनो चला मी सर्व इमेजला जो आहे तो एकाड एक शेक इफेक्ट 1 जो आहे तो मी पेस्ट करून घेतो. ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट 1 जो आहे तो पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे तर आता शेक इफेक्ट 2चा आपल्याला काम सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो इथून शेक इफेक्ट 2 जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आणि मित्रांनो आता तुम्हाला समजलंच असेल की कशा प्रकारे शेक इफेक्ट 2 जो आहे तो कसा पेस्ट करायचा. तर मित्रांनो आपण जे मध्ये 26.1 पर्यंत आता हा जो आहे तो जेवढे मधले म्हणजे फोटो राहिले तेवढ्यांना हावाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे मग आपण शेक इफेक्ट 1 जो आहे तो ह्या इमेजला पेस्ट केल्यानंतर त्याच्या पुढच्या तर आता ह्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला शेक इफेक्ट 2 पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला समजलंच असेल की कसा पेस्ट करायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व इमेजला जो आहे तो शेक इफेक्ट 2 आपण पेस्ट करून घेऊयात. तर मित्रांनो इथून अशा प्रकारे शेक इफेक्ट 2 जो आहे तो पेस्ट करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचा आणि आता आपला शेवटचा शेक इफेक्ट राहिलाय तो म्हणजे शेक इफेक्ट 3. तर मित्रांनो इथून हावाला जो शेक इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आणि मित्रांनो मग आम्ही तुम्हाला तिथे एक लेअर करून दिलेले आहे ती इथं बघा 26 पॉईंट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं मग 26.1 पासून इथून जे आहे ते सर्व म्हणजे शेवटची फक्त एक इमेज सोडायची नसता म्हणजे सर्व इमेजला हावाला जो शेक इफेक्ट आहे तो इथे पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो इथून जे आहे ते बघा हा जो शेक इफेक्ट आहे तो इथपर्यंत पेस्ट करत द्यायचा आहे बघा का म्हणजे 29.14 पर्यंत आणि ही त्याच्या पुढची लेअर आहे तिथं आपण शेक इफेक्ट 1 जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो याच्या मागचे जेवढे म्हणजे 26.01 पर्यंत जे आहे ते शेक इफेक्ट 3 जो आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आणि मित्रांनो हा इमेज जो आहे आपला हा इफेक्ट जो आहे तो आपण पटकन पेस्ट करून घेऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे हे शेक इफेक्ट जे आहे ते आता आपलं शेक इफेक्टचं काम इथं फायनली संपलेलं आहे. तर इथून प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचे इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला नेम PNG दिलेली आहे ती नेम PNG तिथं ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो ही नेम PNG अशी ॲड करून घेतल्यानंतर इथून जी आहे ती थोडी स्मॉल करायची आणि इथं सेट करून द्यायची. सेट करून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते स्टार्टला यायचं प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायची इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपण दर व्हिडिओप्रमाणे एक आपण व्हिडिओला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर ॲड करायची. 3 डॉटवर क्लिक करायची फुल स्क्रीन करायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे ही बॉर्डर ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायची इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काय ऑफिशियली इंस्टाग्राम यूट्यूबचा लोगो आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी पहिल्यांदा जो आहे तो आपला ऑफिशियली इंस्टाग्रामचा जो काही लोगो आहे तो मी तिथे ॲड करून घेतो. मित्रांनो इंस्टाग्रामची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि मित्रांनो कोणाला जर काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की बाबा माझा असा प्रॉब्लेम आहे त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल. आणि मित्रांनो इंस्टाग्रामची पण आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे. तर मित्रांनो इथं खाली प्लसवर क्लिक करायचा आणि आपला जो काही म्हणजे इथं हा जो लोगो आहे तो शेवटपर्यंत ओढत न्यायचा आणि मित्रांनो इथून हा जो लोगो आहे तो मी पहिल्यांदा जो आहे तो इथं ठेवून देतो. इथं ठेवून दिल्यानंतर असा थोडा स्मॉल करतो आणि मित्रांनो अशा प्रकारे हा जो लोगो आहे तो मी इथं असा ठेवतो. तर मित्रांनो इथून जे आहे ते पहिल्या बीटपर्यंत जातो आणि तिथून जे आहे तर ह्या मधल्या ह्याच्यावर क्लिक करून हा जो लोगो आहे तो म्हणजे इथून ट्रिम टू राईट ऑफ प्ली हेड करून घेतो म्हणजे आपल्याला हा जो लेअर आहे ते इथं अशी सेट करता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे बॅक यायचं आणि ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करून घ्यायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे इथून जे आहे ते आपला लोगो परफेक्टली सेट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे झाल्यानंतर इथून जे आहे ते स्टार्टला यायचं आणि आपला जो काय म्हणजे यूट्यूबचा लोगो आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा. मित्रांनो हा तुम्हाला जर अशा प्रकारचा लोगो बनवता येत नसेल तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की आम्हाला असा लोगो कसा बनवतात ते येत नाही तर त्याच्यावर आपण 100% एक व्हिडिओ आणू. मित्रांनो तुम्ही फक्त कमेंट करतच नाही त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे हा लोगो ॲड करून घेतल्यानंतर शेवटला यायचा आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर
तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे तयार झाला आहे. तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आणि मित्रांनो इथून आपला जो लोगो आहे तो इथं एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि मित्रांनो हे इथं झाल्यानंतर मित्रांनो इथं असं म्हणजे हे प्रोसेस झाल्यानंतर इथं असं आपल्या चौकोनात व्हिडिओ दिसेल आणि मित्रांनो इथं कोपऱ्यात सेव्हचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक केल्यानंतरचा आपला जो व्हिडिओ आहे तो सेव्ह होणार आहे, अन्यथा सेव्ह होणार नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर साईडला एक बेल नोटिफिकेशन असते ती ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करायला विसरू नका, म्हणजेच मी कोणताही व्हिडिओ म्हणजे अपलोड करेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटून जाईल. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.